नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण पाहणार आहे महाराष्ट्रीयन पद्धतीची ताकाची कढी। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य हे ताक आहे बघा, असं पाहिजे ताक बघा। ते थोडेसे असे दाणे दाणे असे पाहिजेत आणि एकदम पातळ पाहिजे, एकदम पातळ आहे बघा। जास्त प्रमाणात बी पातळ नाही पाहिजे, असं म्हणजे एकदम चवीला छान आणि टेस्टी लागते कढी। ही 7 ते 8 पाकळ्या आहेत बघा, मी टेचून घेतलेले आहेत, अशा टेचायच्या बघा। हिरवी मिरची मी टेचून घेतलेली आहे, टेचून जर टाकली तर चवीला आणि छान लागते कढी। फोडणीसाठी कढीपत्ता आहे, 1 चमचा बेसन पीठ आहे, कोथिंबीर आहे, ही मी मोठं मीठ टाकणार आहे, तुम्ही बारीक टाकलं तरी चालेल। आपल्याला फोडणीसाठी जिरे लागणार आहे, मोहरी लागणार आहे, हळद लागणार आहे, थोडीशी हिंग आणि तेल लागणार आहे। तर मी टोप गरम करत ठेवलेलं आहे बघा, त्याच्यामध्ये मी तेल टाकते, चांगलं गरम होऊन द्यायचं। तेल गरम झालेलं आहे बघा, 2 चमचे तेल टाकलेलं आहे, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, 2 चिमूट हिंग, कढीपत्ता आणि लसूण असा टेचलेला आहे बघा। अर्धा चमचाला बी कमी हळद आणि मी ही हिरवी मिरची टेचलेली आहे बघा। चांगलं हलवून घ्यायचं। हे बघा, आपले मिरची आणि लसूण चांगला भाजलेला आहे, असं लालसर झाला पाहिजे बघा। आणि ही जी आपण जे ताक आहे बनवलेलं, हे बघा असं। आता मी जरा गॅस बारीक करते, कारण आपण त्यात बेसन पीठ टाकणार आहे। हे ज्या ह्या टोपामध्ये बघा ताक होतं, त्यात ही 1 चमचा मी बेसन पीठ घेतलेलं आहे। तुमच्या ताकाप्रमाणे घ्या, आता तुम्हाला ताक किती आहे असं सांगू शकत नाही मी। त्याच्यामध्ये थोडंसं पाणी वतायचं आणि बेसन पीठ चांगलं कालवून घ्यायचं, त्याला गाठी नाही झाल्या पाहिजे, चांगलं हलवून घ्यायचं बघा। असं बघा, एकदम बेसन पीठ पातळ करायचं, त्याच्या गाठी नाही झाल्या पाहिजे। ती ताकाचंच भांडं होतं। तर गॅस मी फास्ट करते आणि ह्याच्यामध्ये बघा हे पाणी टाकून देते। चवीपुरतं मीठ, मी मोठं मीठ टाकलेलं आहे, तुम्ही बारीक टाकलं तरी चालतंय। ह्याच्यामध्ये बघा मी आत्ताच कोथिंबीर टाकणार आहे आणि हलवत राहायचं बघा। अशी जर तुम्ही कढी जर केली ना तर एकदम चवीला छान लागते। तुम्ही अशा पद्धतीनं ताकाची कढी करून बघा आणि मला मेसेजमध्ये सांगा तुमची कढी कशी झाली आहे ती। असं हलवत राहायचं, आपल्याला कळतं ह्याला मोहर फुटतो, मग गॅस बंद करून टाकायचा। 5 मिनटं झालेत बघा, मी कढी हलवत आलेली आहे, त्याला काही उकळून दिली नाही, मी एकसारखे हलवते। आणि ताक ना आपल्याला जर कढी करायचे म्हणलं ना तर ताक आंबट पाहिजे। ताक जर आंबट असेल ना तर तुमची कढी ती छान होणार। फक्त तिला उकळून द्यायची नाही, तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, अशी एकसारखं हलवत राहा बघा। आपल्याला समजतं की कढी आपली उकळायला लागलेली आहे, तर आपण हलवत राहायचं नुसतं। कोण कोण बोलतं की मी कढी केली तर माझी कढी फुटते, तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, एकदम चवीला छान लागते। वास तर एवढा छान सुटलेला आहे बघा। ही आपली कढी झालेली आहे, मी गॅस बंद करते। ही महाराष्ट्रीयन पद्धतीची ताकाची कढी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करा।